हाय स्टुडंट्स, मी माणिक सर ॲम्बिशन अकॅडमी तर्फे तुमच्या सर्वांचं पुन्हा एक वेळ हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वीच्या केमिस्ट्री या विषयामधील रेडॉक्स रिॲक्शन या चॅप्टर बद्दल आपण आता डिस्कशन करणार आहे किंवा हा चॅप्टर आपण आता शिकवणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, रेडॉक्स रिॲक्शन हा चॅप्टर आणि 12वी मधला इलेक्ट्रोकेमिस्ट्री हा चॅप्टर हा एकत्रितरित्या तुम्हाला सीईटी, जेई आणि एनईटी साठी स्टडी करायचा आहे. त्यामुळं तुम्ही इयत्ता 11वी मध्ये जरी शिकत असला तरी सुद्धा याच्या ज्या नोट्स आहेत वगैरे त्या सगळ्या जपून ठेवा, कारण इयत्ता 11वी रेडॉक्स रिॲक्शन आणि इयत्ता 12वी इलेक्ट्रोकेमिस्ट्री या दोन चॅप्टरवर तुम्हाला जेई आणि एनईटी चे प्रश्न सुटणार आहेत. ओके, रेडॉक्स या शब्दामध्ये दोन शब्द लपलेत, एक आहे रिडक्शन आणि एक आहे ऑक्सिडेशन. इथं आपण रेडॉक्स रिॲक्शन म्हणजे काय, त्याच्यामध्ये रिडक्शनच्या वेगवेगळ्या डेफिनेशन्स, ऑक्सिडेशनच्या वेगवेगळ्या डेफिनेशन्स त्या आपण शिकणार आहे. ऑक्सिडेशन नंबरचा आपण कन्सेप्ट शिकणार आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या कन्सेप्टनुसार म्हणजे रिडक्शनचे डेफिनेशन, ऑक्सिडेशनचे डेफिनेशन, इलेक्ट्रॉन गेन, इलेक्ट्रॉन लॉस, इन्क्रीज इन ऑक्सिडेशन नंबर, डिक्रीज इन ऑक्सिडेशन नंबर, ऍडिशन ऑफ ऑक्सिजन, रिमूव्हल ऑफ ऑक्सिजन, ऍडिशन ऑफ हायड्रोजन, रिमूव्हल ऑफ हायड्रोजन, अशा वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत, त्या आपण इन डिटेल बघू. रेडॉक्स रिॲक्शन कशा बॅलन्स करायच्या ते आपण बघणार आहे. आणि या लेसनच्या सगळ्यात शेवटी आपण इलेक्ट्रोकेमिस्ट्री या 12वीच्या चॅप्टरची सुरुवात बघणार आहे. म्हणजेच आपण इलेक्ट्रोकेमिकल सिरीज बद्दल आपण बोलणार आहे. ठीक आहे, तर ते जरी तुमचं रेडॉक्स रिॲक्शन या चॅप्टरचं लास्ट लेक्चर असलं तरी ते इलेक्ट्रोकेमिस्ट्री या चॅप्टरचं फर्स्ट लेक्चर असणार आहे. ओके, तर हे इतकं महत्वाचं चॅप्टर आहे. तर आपण सुरुवात करूया. रेडॉक्स रिॲक्शन. Redox reaction, first lecture. Let us introduce with the concept of reduction and oxidation. Redox. Redox या शब्दामध्ये दोन शब्द लपलेत, एक आहे रिडक्शन, एक आहे ऑक्सिडेशन. याबद्दल आपण आता समजून घेऊया. My dear student, there are three types of chemical reactions: precipitation reactions, neutralization reactions and redox reactions. केमिस्ट्री मध्ये ज्या आपण रिएक्शन शिकतो त्या तीन पद्धतीच्या रिएक्शन असतात: प्रेसिपिटेशन रिएक्शन, न्यूट्रलायझेशन रिएक्शन आणि रेडॉक्स रिएक्शन. यामध्ये आपण आता सध्या इन डिटेल शिकणार आहे रेडॉक्स रिएक्शन बद्दल. रेडॉक्स, these are two words. So one is reduction, so this red is coming from the word reduction, and OX is coming from the word oxidation. So redox reaction is the one in which oxidation and reduction reaction takes place simultaneously. रेडॉक्स रिएक्शन कोणाला म्हणायचं, तर अशी केमिकल रिएक्शन की त्या केमिकल रिएक्शन मध्ये रिडक्शन ही घडत आहे आणि ऑक्सिडेशन ही घडत आहे. आणि ते कसं घडत आहे, सायमल्टेनियसली, म्हणजे एकाच वेळेला. ज्या वेळेला ऑक्सिडेशन घडते त्याच वेळेला रिडक्शन घडते, म्हणून या रिएक्शनला रेडॉक्स रिएक्शन असं म्हणलं जातं. वन्स अगेन, रेडॉक्स रिएक्शन is the one in which oxidation and reduction reaction takes place simultaneously. So there are some definitions about the reduction and oxidation. विद्यार्थी मित्रांनो, हा जो चार्ट आता तुम्हाला मिळणार आहे, हा चार्ट तुम्ही पुन्हा पुन्हा रिपीट करायचा आहे आणि या सगळ्याच्या सगळ्या डेफिनेशन तुम्हाला पाठ असल्या पाहिजेत, त्या तुम्हाला वन टाइम सांगता आल्या पाहिजेत. So let us see. फॉर द डेफिनेशन ऑफ ऑक्सिडेशन अँड रिडक्शन, म्हणजे ऑक्सिडेशन म्हणजे नक्की काय, रिडक्शन म्हणजे नक्की काय, डिफाईन करण्यासाठी आपल्याकडे काही पॅरामीटर्स आहेत. त्यातला पहिला पॅरामीटर आहे ऑक्सिजन. तर केमिकल रिएक्शन मध्ये जर ऑक्सिजन ऍड होत असेल तर आपण त्याला ऑक्सिडेशन म्हणायचं. व्हेन देयर इज ऑक्सिजन इज ऍडेड, सो इट इज कॉल्ड ऑक्सिडेशन. अकॉर्डिंग टू हायड्रोजन, इफ हायड्रोजन इज रिमूव्ड, म्हणजे तुम्ही एखादी रिएक्शन बघितली आणि तिथे तुम्हाला हायड्रोजन रिमूव्ह झालेला दिसला तर ती रिएक्शन सुद्धा ऑक्सिडेशन आहे. इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट, तर तुम्हाला एखाद्या केमिकल रिएक्शन मध्ये इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट ऍड झालेला दिसला असेल तरी ती ऑक्सिडेशनची रिएक्शन आहे. इलेक्ट्रोपॉझिटिव्ह इलेमेंट असेल, पॅरामीटर तुमचा इलेक्ट्रोपॉझिटिव्ह इलेमेंट आहे आणि तो रिमूव्ह केला गेलेला आहे, तर त्या केमिकल रिएक्शन मध्ये तो रिमूव्ह केलेला आहे
तर त्याला तुम्ही काय म्हणू शकता, ऑक्सिडेशन म्हणू शकता. इलेक्ट्रॉन्स, एखाद्या केमिकल रिएक्शन मध्ये तुम्हाला जर इलेक्ट्रॉन लॉस झालेलं दिसलं असेल, एखाद्या आपण काय म्हणू त्याला, रिएक्टंटने जर इलेक्ट्रॉन लॉस केलेला दिसत असेल, तर तुम्हाला समजायचं की त्या रिएक्टंटचं काय झालेलं आहे, ऑक्सिडेशन झालेलं आहे. ओके. आता याच पद्धतीने जर तुम्ही रिडक्शनची डेफिनेशन बघाल, तर जर ऑक्सिजन रिमूव्हल झाला असेल तर ते रिडक्शन आहे. हायड्रोजन ऍडिशन झाला असेल तर ते रिडक्शन आहे. इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंटचा रिमूव्हल झाला असेल तरी ते रिडक्शन आहे. इलेक्ट्रोपॉझिटिव्ह इलेमेंट ऍडिशन झाला असेल तरी ते रिडक्शन आहे. आणि इलेक्ट्रॉन्सचा जर गेन झाला असेल तरी ते रिडक्शन आहे. पुन्हा एक वेळ बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हॉट इज ऑक्सिडेशन अँड व्हॉट इज रिडक्शन. ऑक्सिजन हा जर पॅरामीटर घेतला तर ऍडिशन ऑफ ऑक्सिजन इज ऑक्सिडेशन, ऍडिशन ऑफ ऑक्सिजन इज ऑक्सिडेशन, ऍडिशन ऑफ ऑक्सिजन इज ऑक्सिडेशन. Then what is reduction? Removal of oxygen is reduction. Removal of oxygen is reduction. Removal of oxygen is reduction. Second parameter kutla hai? Hydrogen. Okay. So if we consider the parameter as hydrogen, then removal of hydrogen is oxidation. Removal of hydrogen is oxidation. Removal of hydrogen is oxidation. Then what is reduction? Yes. Addition of hydrogen is reduction. Addition of hydrogen is reduction. Addition of hydrogen is reduction. Now next parameter, electronegative elements. Electronegative element. So addition of electronegative element is oxidation. Addition of electronegative element is addition. Addition of electronegative element is addition. And what is reduction? Removal of electronegative element is reduction. Removal of electronegative element is reduction. Removal of electronegative element is reduction. Electropositive elements. Electropositive elements. When electropositive element is removed, there is oxidation. So removal of electropositive element is oxidation. Removal of electropositive element is oxidation. Removal of electropositive element is oxidation. Then what is reduction? Yes. Addition of electropositive element is reduction. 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 Now on the basis of electrons, yes, loss of electron is oxidation. Loss of electron is oxidation. Loss of electron is oxidation. And what is reduction? Gain of electron is reduction. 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 विद्यार्थी मित्रांनो, मी हे तुम्हाला वेळोवेळी 3-3 वेळा रिपीट करून का सांगितले, कारण या खूपच बेसिक डेफिनेशन आहे. मग आपण एकाच वेळा ऑक्सिडेशन रिडक्शन म्हणजे काय सांगू शकतो बघा. जर ऑक्सिजन हा पॅरामीटर असेल तर ऍडिशन ऑफ ऑक्सिजन हे ऑक्सिडेशन आहे, तर रिमूव्हल ऑफ ऑक्सिजन हे रिडक्शन आहे. हायड्रोजन हा पॅरामीटर असेल तर रिमूव्हल ऑफ हायड्रोजन हे ऑक्सिडेशन आहे, तर ऍडिशन ऑफ हायड्रोजन हे रिडक्शन आहे. इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंटच्या बाबतीत काय म्हणता येईल? ऍडिशन ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट इज ऑक्सिडेशन, रिमूव्हल ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट इज reduction. Electropositive element, so removal of electropositive element is oxidation. Addition of electropositive element is reduction. What about electrons? Loss of electron is oxidation and gain of electrons is reduction. Get it clear? Okay. Now there is a last concept to define what is oxidation and what is reduction. That is the last parameter, and that is oxidation number. Oxidation number. Okay. Now see here, my dear students, this is Na, that is sodium, and the electronic configuration is what? 281. Okay. Now when one electron is removed, so what happened here? A Na plus ion is formed, and the electronic configuration is what? 2,8. Now my dear students, what you observe here? Next is what you observe here, the Na has no charge, but Na plus has a +1 charge, right? Now chlorine. So what happens here? The electronic configuration of chlorine is 287. It gains 1 electron, it accepts 1 electron, and it becomes Cl minus ion. Now here if you see 287 electronic configuration, the chlorine has 0 charge, while when the electronic configuration, that is after the gain of the electronic configuration is 288, and it is what? Cl minus. Understand it? Okay. So what you observe here, the sodium has no charge, so there is a 0, and now sodium has a positive charge, so there is a +1. So Na and raised to 0 becomes Na raised to +1,
So this is what called is increase in oxidation number. This is what called is increase in oxidation number. And here what you observe is that Cl has a 0 charge, but Cl minus, so there is a -1 charge, so negative charge. Get it clear? So here the oxidation number increases in case of sodium, oxidation number increases, and in case of chlorine the oxidation number decreases. आता ऑक्सिडेशन नंबर वाढलाय आणि इकडे ऑक्सिडेशन नंबर काय झालाय, कमी झालाय. बरोबर आहे. मग ह्याच्यावर आपण लक्ष ठेवायचं. व्हॉट इज ऑक्सिडेशन नंबर? व्हॉट इज द पॅरामीटर? ऑक्सिडेशन. सो व्हेन देयर इज increase in oxidation number we call there is oxidation, and when there is a decrease in oxidation number we call reduction. बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, वरच कन्सेप्ट इथं दिसतं इलेक्ट्रॉनचा. इलेक्ट्रॉन मध्ये काय आपण लॉस ऑफ इलेक्ट्रॉन म्हणजे ऑक्सिडेशन म्हणतोय आपण. बरोबर आहे की नाही? म्हणजे इथं जो सोडियम आहे त्या सोडियम मध्ये एक इलेक्ट्रॉन बाहेर पडलाय. मग जेव्हा लॉस ऑफ इलेक्ट्रॉन होतो तेव्हा ऑक्सिडेशन नंबर इन्क्रीज होतो. हे पण लक्षात ठेवा. आता इथे बघा क्लोरीन. क्लोरीन मध्ये काय केलंय? इलेक्ट्रॉन गेन झालाय. सो क्लोरीन मध्ये इलेक्ट्रॉन गेन झालाय, आणि इलेक्ट्रॉन गेन झाल्यानंतर क्लोरीनचा ऑक्सिडेशन नंबर काय झालाय? डिक्रीज झालाय. काय झालाय? डिक्रीज झालाय. लक्षात ठेवा. सो गेन इन इलेक्ट्रॉन मध्ये काय होत असतं? ऑक्सिडेशन नंबर डिक्रीज होत असतो. अंडरस्टँड इट? ठीक आहे. तर परत एकदा आपण फक्त ऑक्सिडेशन नंबरच्या कन्सेप्ट वरून बघूया. व्हॉट इज ऑक्सिडेशन? इन्क्रीज इन ऑक्सिडेशन नंबर. व्हॉट इज रिडक्शन? डिक्रीज इन ऑक्सिडेशन नंबर. ओके माय डिअर स्टुडंट्स, हा आतापर्यंत शिकवलेला व्हिडिओ आहे. इथपर्यंत व्यवस्थित ऐकला असेल, नसेल तरी 1-2 वेळा परत ऐका, आणि तुम्हाला हा चार्ट लिहून काढायचा आहे आणि ह्या डेफिनेशन स्वतःला पाठ करायचे आहेत आणि मगच पुढे जायचे. ह्या 5, 6, 3 आणि 3, 6च्या 6 डेफिनेशन तुम्हाला सेपरेट लिहिता आल्या पाहिजेत. नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत, त्याच्यामधून तुम्ही लिहू शकता. पण हा शॉर्टकट चार्ट संपूर्णपणे तुमचा लर्न असलाच पाहिजे. ओके. Now remember these two words, that is OIL and RIG. So what is oxidation? Okay. In oxidation what happens? Yes, electron is lost. And in reduction, electron is gained. Okay. So remember that in case of electrons only, loss of electron is what? That is, yes, loss of electron is oxidation and gain of electron is reduction. So oxidation is loss and reduction is gain. In which concept? In concept of electrons. Okay. Now let us define the oxidation number. Oxidation number is also called as oxidation state. So what is oxidation state or oxidation number? Oxidation state or oxidation number of an atom in a molecule or ion is defined as the number of charges it would carry if electrons were completely transferred. ऑक्सिडेशन नंबर किंवा ऑक्सिडेशन स्टेट म्हणजे काय, तर लक्षात ठेवा की एकतर इलेक्ट्रॉन लूज केला जातो किंवा एकतर इलेक्ट्रॉन गेन केला जातो. बरोबर आहे. मग त्यामुळे काय होतं, तर तो जो ऍटम आहे किंवा तो जो मॉलिक्यूल आहे त्याच्यावर चार्ज तयार होतो. राईट. मग तो चार्ज किती असू शकतो? +1, +2, +3 असू शकतो, किंवा -1, -2, -3 असू शकतो. बरोबर आहे की नाही? हे जे तुमचे चार्ज लिहिलेले असतो ना, चार्ज त्याच्या डोक्यावर +1, +2, +3 किंवा 0, ही त्याची ऑक्सिडेशन स्टेट आहे. किंवा -1, -2, -3, 0 ही त्याची काय ऑक्सिडेशन स्टेट आहे. जेव्हा पूर्णपणे इलेक्ट्रॉन ट्रान्सफर केला जातो, म्हणजे एकतर इलेक्ट्रॉन घेतला जातो किंवा एकतर इलेक्ट्रॉन दिला जातो. आयदर देयर इज अ लॉस ऑफ इलेक्ट्रॉन केलं की चार्ज काय होत जातो, पॉझिटिव्हनेस त्याचा, म्हणजे चार्ज तुम्ही पॉझिटिव्हिटी वाढत जाते. आणि जर इलेक्ट्रॉन गेन केला असेल तर निगेटिव्ह चार्जेस काय होत जातात, वाढत जातात. हे जे चार्जेस आपण लिहितो, ओके, तर त्यालाच आपण ऑक्सिडेशन स्टेट किंवा ऑक्सिडेशन नंबर असं म्हणतो. ओके, ठीक आहे. आता बघा, रूल्स ऑफ ऑक्सिडेशन नंबर अँड एक्झाम्पल. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता ऑक्सिडेशन नंबर ही कन्सेप्ट शिकत आहोत. तर ऑक्सिडेशन नंबर काढण्याचे काही रूल्स आहेत, ओके, ते बघूया आपण. सो रूल्स फॉर असाइनिंग ऑक्सिडेशन नंबर. ऑक्सिडेशन नंबर कसा ठरवायचा, कसा काढायचा, त्याच्याबद्दल काही रूल आहे. त्यातला पहिला रूल असा आहे की द ऑक्सिडेशन नंबर ऑफ एन ॲटम इन फ्री अनकंबाइंड इलेमेंटल स्टेट. म्हणजे काय की जर केमिकल रिएक्शन मध्ये त्यांनी भागच घेतला नसेल, केमिकल रिएक्शन मध्ये भाग घेतलेला नसेल, अंडरस्टँड इट, केमिकल रिएक्शन मध्ये भाग घेतलेला नाहीये, द ऑक्सिडेशन नंबर ऑफ एन ॲटम इन फ्री अनकंबाइंड इलेमेंटल स्टेट इज 0. ओके, लक्षात ठेवा. दुसरा रूल काय आहे, आता पहिल्या रूलचे एक्झाम्पल बघा. Ca, फक्त Ca लिहिलंय, H2 गॅस, Cl2.
O3 एस सेट हे कोण आहेत मॉलिक्युल्स आहेत ना Ca हा तर त्याच्या डोक्यावर काहीच नाही आणि कोणत्याही केमिकल रिएक्शन मध्ये भाग घेतलेली दिसत नाही याच्यावर कुठलाही पॉझिटिव्ह आयन दिसत नाही निगेटिव्ह आयन तयार झालेला दिसत नाही म्हणजे यांचा ऑक्सिडेशन नंबर किती आहे 0 आहे ओके द ऑक्सिडेशन नंबर ऑफ एन एटम इन अ मोनो atomic ion is equal to its charge आता एखादा मोनो atomic ion जर असेल मोनो atomic ion so what is this Ba2 plus so what you observe here this charge is what 2 plus so oxidation number is what plus 2 then this is Cr3 plus Cr3 plus so its oxidation state is what very good plus 3 oxidation number is plus 3 K plus say what is the oxidation state yes plus 1 very good Br minus what is oxidation state minus 1 very good correct बघा तुम्ही लेक्चर चालू असताना तुम्ही समजेल तसं बोलत बोलत गेलं पाहिजे लेक्चर बरोबर ओके नेक्स्ट द ऑक्सिडेशन नंबर ऑफ अल्कली मेटल इज ऑलवेज पॉझिटिव्ह येस अल्कली मेटल्स यांची ऑक्सिडेशन स्टेट ही नेहमी +1 घ्यायची आहे फॉर एक्झाम्पल तुम्ही पिरियोडिक टेबल बघा त्याच्यामध्ये अल्कली मेटल्स बघा कुठे आहेत ते ओके त्यांचा ऑक्सिडेशन नंबर नेहमी किती असणार +1 असणार कोण कोण आहेत अल्कली मेटल्स लिथियम सोडियम पोटॅशियम रुबिडियम सीझियम ओके यांची ऑक्सिडेशन स्टेट नेहमी किती +1 नेक्स्ट ऑक्सिडेशन नंबर ऑफ अल्कलाइन अर्थ मेटल्स इज ऑलवेज +2 अल्कलाइन अर्थ मेटल्स सेकंड ग्रुप so oxidation number of barium magnesium calcium okay in their compound is what +2 oxidation number of alkaline earth metal always +2 the oxidation number of hydrogen is always +1 except in case of metal hydrides हा एक तुमचा एमसीक्यू होऊ शकतो हायड्रोजनची ऑक्सिडेशन स्टेट ही नेहमी किती असणार हायड्रोजनची ऑक्सिडेशन स्टेट ही नेहमी +1 च असणार ऑक्सिडेशन नंबर नेहमी +1 असणार फक्त मेटल हायड्राइड मध्ये मात्र ती -1 बनते आता इथं बघा HOH कोण आहे वॉटर आहे बरोबर आहे तर इथं त्याची ऑक्सिडेशन स्टेट किती आहे +1 आहे तर हायड्रोजनची ऑक्सिडेशन स्टेट +1 आहे ओके ठीक आहे आता इथं तुमचं काय हायड्रॉक्सिल आयन आहे हा OH आणि मायनस तर इथं सुद्धा ऑक्सिडेशन स्टेट हायड्रोजनची किती आहे +1 च आहे पण इथं तुम्ही बघितलं लिथियम हायड्राइड तर लिथियम हा कोण आहे मेटल आहे अगदी बरोबर मग आता हे एक्झाम्पल कुठलं आलं मेटल हायड्राइडच्या बाबतीमध्ये मात्र लिथियमची ऑक्सिडेशन स्टेट +1 येते आणि हायड्रोजनची ऑक्सिडेशन स्टेट ही -1 येते सो द ऑक्सिडेशन नंबर ऑफ हायड्रोजन इज +1 एक्सेप्ट इन केस ऑफ मेटल हायड्राइड्स मध्ये फक्त ऑक्सिडेशन स्टेट काय असते -1 असते अंडरस्टँड once again this is what calcium so calcium is a metal so calcium has an oxidation state what +2 so automatically hydrogen has a oxidation state -1 okay sixth rule the oxidation number of oxygen is -2 except in peroxides and OF2 आता ऑक्सिजनची ऑक्सिडेशन स्टेट नेहमी किती घ्यायची आहे -2 घ्यायची आहे ऑक्सिजनची ऑक्सिडेशन स्टेट ही नेहमी -2 घ्यायची आहे पण जेव्हा तुम्ही पेरॉक्साइड बघाल म्हणजे H2O2 बघाल तेव्हा ऑक्सिडेशन स्टेट ही -2 नसते किंवा OF2 म्हणजे ऑक्सिजनची रिएक्शन जेव्हा फ्लोरीन बरोबर होते तेव्हा पण त्याची ऑक्सिडेशन स्टेट ही -2 नसते बघूया आपण काय होतं ते So now the oxidation number of an oxygen is what -2 except in peroxides and OF2 now see here this is what calcium oxide so in calcium oxide the calcium has the oxidation state what +2 and the oxygen has oxidation state -2 now this is a peroxide and here in peroxide the oxidation state for hydrogen is what now see in case of what is said here oxidation number has oxidation state -2 except in peroxides so what is the oxidation state here it is what -1 म्हणजे आपण म्हणतो की ऑक्सिजनची ऑक्सिडेशन स्टेट नेहमी -2 असते पण पेरॉक्साइड मध्ये ती किती झाली -1 झाली ठीक आहे
ते जर तुम्ही इथं OF2 ला पण जर बघितलं तर फ्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट असते +1, सॉरी -1 असते, त्यामुळे इथं F2 मुळे ती -2 होईल आणि ऑक्सिजनची ऑक्सिडेशन स्टेट किती होईल मग +2 होईल. तर अशा पद्धतीने हा चेंज होतो. Next rule, the oxidation number of fluorine is always -1 in all its compounds. The other halogens usually have oxidation number of -1. आमचे काही विद्यार्थी मित्र आले, सॉरी डिस्टर्ब झाला. चला पुढे जाऊया. घ्या. The oxidation number of fluorine is always -1 in all its compounds. The other halogens usually have oxidation number of +-1, but they can have variable oxidation number, that is +1, +3, +5, +10. थोडंसं मित्रांनो हा व्यवस्थित रूल बघा, थोडं डिस्टर्ब झाला की फ्लोरीन जो आहे तर फ्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट नेहमी -1 असते सगळ्याच कंपाऊंड मध्ये. ओके, फ्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट नेहमी -1 असते. बाकीचे जे हॅलोजन्स असतात फ्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, त्यांची सुद्धा ऑक्सिडेशन स्टेट ही -1च असते. पण काही ठिकाणी त्यांची ऑक्सिडेशन स्टेट ही +1, +3, +5, +7 अशी सुद्धा असू शकते. ठीक आहे, हा रूल आहे. आता इथं बघा, हा आहे हायड्रोजन फ्लोराईड, तर इथं फ्लोरीन ची ऑक्सिडेशन स्टेट आहे -1. ठीक आहे, आता हा कोण आहे ClOCl म्हणजे OCl2. तर इथं फ्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट -1 आहे. सॉरी, ऑक्सिजनची ऑक्सिडेशन स्टेट काय असते -2 असते. फ्लोरीनची किती असायला पाहिजे -1 असायला पाहिजे, पण इथं फ्लोरीनची किती झाली बघा +1 झाली, म्हणजे वेगळी आहे. बरोबर, ठीक आहे. आता KBr, आता याच्यामध्ये K+ आणि Br- असतो, त्यामुळे इथं ब्रोमीनची ऑक्सिडेशन स्टेट किती आहे -1 आहे. ओके, म्हणजे मोस्टली हॅलोजनची ऑक्सिडेशन स्टेट -1च असली पाहिजे, पण काही वेळा ती +1, +3, +5, +7 अशी चेंज होऊ शकते. The algebraic sum of oxidation numbers, 8वा रूल, the algebraic sum of oxidation numbers of all atoms in a neutral molecule is 0. Yes, न्यूट्रल मॉलिक्यूल म्हणजे काय की त्याच्यावर तुम्हाला काही चार्ज दिसत नाही, तो अनरिएक्टेड आहे. ठीक आहे, म्हणजे कंपाऊंड त्याचं तयार झालेलं आहे H2SO4, त्याच्यामध्ये कुठेही चार्ज नाहीये. ओके, म्हणजे हे न्यूट्रल मॉलिक्यूल आहे. तर न्यूट्रल मॉलिक्यूल आहे तर आपण त्याला काय म्हणायचं मग, ऑक्सिडेशन नंबर त्याचा किती आहे 0 आहे. ऑक्सिडेशन नंबर किती आहे त्याचा 0 आहे. ओके, ठीक आहे. तर इथं बघा काय असणार आहे, इथं एकूण 0 कसा येणार आहे, हा 2 into ऑक्सिडेशन नंबर ऑफ हायड्रोजन प्लस सल्फर किती आहे एकच आहे, सो 1 into ऑक्सिडेशन नंबर ऑफ सल्फर प्लस ऑक्सिजन किती आहे तिथं 4 आहे, सो 4 into ऑक्सिडेशन नंबर ऑफ ऑक्सिजन, आणि या सगळ्यांचे ऍडिशन किती येणार आहे 0 येणार आहे. 9th rule, the algebraic sum of oxidation numbers of all atoms in a polyatomic ion is equal to the net charge of the ion. आता मगाशी आपण काय बघितलं होतं, आपण न्यूट्रल मॉलिक्यूल बघितलं होता. न्यूट्रल मॉलिक्यूल आणि त्यांच्या सगळ्यांचे त्याच्यात जे इन्व्हॉल्व होते एलिमेंट्स, त्या सगळ्यांच्या ऑक्सिडेशन नंबरची जी ऍडिशन होती ती आपण 0 घेतली. आता हा सुद्धा कोण आहे, हा आहे पॉलीएटॉमिक आयन. पॉलीएटॉमिक आयन, याला आपण मॉलिक्यूल म्हणू शकत नाही कारण ह्याच्यात नंबर ऑफ वेगवेगळे एलिमेंट्स आहेत, पण यांच्यावर एक काय चार्ज आहे, त्यामुळे हा काय झाला SO4 आणि इथं लिहिलं 2-. मग ह्याच्यामध्ये सल्फरचा एक ऍटम त्याचा ऑक्सिडेशन नंबर प्लस 4 into ऑक्सिडेशन नंबर ऑफ ऑक्सिजन इज इक्वल टू काय -2. इथं कळलं का तुम्हाला, इथं -2 का, कारण इथं -2 का लिहिलं, कारण हा जो तुमचा पॉलीएटॉमिक आयन आहे त्याच्यावरचा जो नेट चार्ज आहे तो तुम्हाला इथं -2 दिसलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला आता हे रूल्स सगळे शिकवून झालेले आहेत, हाऊ टू फाइंड द ऑक्सिडेशन नंबर्स, राईट. तर हे रूल्स तुमच्या टेक्स्टबुक मध्ये पण आहेत, नोट्स मध्ये पण आहेत आणि इथं पण मी दिलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या भाषेत सुद्धा हे सगळे रूल्स लिहिले तरी काही प्रॉब्लेम नाहीये. नेक्स्ट पॉइंट, फाइंड द ऑक्सिडेशन नंबर ऑफ अंडरलाइन द स्पेसिस इन फॉलोइंग कंपाउंड्स और आयन्स. खाली तुम्हाला काही कंपाउंड्स आणि आयन्स दिलेले आहेत, त्यांचा पर्टिक्युलर त्या कंपाउंडचा त्या पर्टिक्युलर इलेमेंटचा, त्या कंपाऊंड मध्ये त्या पर्टिक्युलर इलेमेंटचा तुम्ही काय काढायचं ऑक्सिडेशन नंबर काढायचे. आणि हे बघितल्यानंतर लगेचच तुम्ही तुमच्या टेक्स्टबुक मध्ये तुम्हाला काही ऑक्सिडेशन नंबर्स काढून दाखवलेले आहेत, त्याचबरोबर एक्सरसाइज जी दिलेली आहे टेक्स्टबुक मध्ये त्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे क्वेश्चन्स विचारलेले आहेत.
तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही काय केलं पाहिजे की जी कन्सेप्ट ज्यावेळेला तुम्ही शिकला तर त्याच्यावर आधारित असणारे क्वेश्चन ते तुमच्या टेक्स्टबुक मधले जे सॉल्ड अनसॉल्ड आहेत आणि एक्सरसाइज मधले जे आहेत त्याच वेळेला सोडवायचे आहेत, कारण तिथं तो कन्सेप्ट काय होऊन जातो, क्लिअर होऊन जातो. तुम्ही काम साठवत जाताय तर ते तुम्ही करू नका. ठीक आहे. आता बघूया आपण इथं ऑक्सिडेशन नंबर कोणाचा काढायचा आहे, बोरॉनचा काढायचा आहे, Na2B4O7. तर हा एक न्यूट्रल मॉलिक्यूल आहे, बरोबर आहे. मग आता इथे काय येणार, लेट द ऑक्सिडेशन नंबर ऑफ द बोरॉन बी एक्स. तर तो आपण किती आहे असं मानूया, एक्स आहे असं आपण मानूया, बरोबर आहे. ठीक आहे. आता हा कसला मॉलिक्यूल आहे, हा न्यूट्रल मॉलिक्यूल आहे. मग न्यूट्रल मॉलिक्यूल जर असेल, तर आपल्याकडे काय त्याचं हे टोटल ऑक्सिडेशन नंबर, सगळ्यांच्या ऑक्सिडेशन नंबरची ऍडिशन किती येते, 0 येते, राईट. इथं काय लिहिणार आपण, 2 इंटू ऑक्सिडेशन नंबर ऑफ सोडियम, कारण इथे Na2 आहे, प्लस 4 इंटू ऑक्सिडेशन नंबर ऑफ बोरॉन, 4 इंटू ऑक्सिडेशन नंबर ऑफ बोरॉन, प्लस येस व्हॉट विल बी नेक्स्ट, विचार करा, येस 7, येस प्लस 7 इंटू ऑक्सिडेशन नंबर ऑफ ऑक्सिजन अँड दॅट इज इक्वल टू व्हॉट, 0. व्हेरी गुड. आता तुम्हाला माहिती असलं पाहिजे सोडियमचा ऑक्सिडेशन नंबर किती असतो, +1. बोरॉनचा ऑक्सिडेशन नंबर आपल्याला माहिती नाही, तो आहे x. आणि ऑक्सिजनचा ऑक्सिडेशन नंबर किती आहे, -2 आहे. सो 2 इंटू +1 प्लस 4x प्लस 7 इंटू -2 दॅट इज इक्वल टू 0. सो हिअर +2 प्लस 4x -14. So -14 plus 2, that will be what, -12. Understand it? So 4x minus 12 will be 0. Now 4x is equal to 12 and x is equal to 12 upon 4, that is equal to +3. म्हणून हा इथं असा तुम्हाला बोरॉनचा ऑक्सिडेशन नंबर मिळाला, तो आहे +3. Second, now what do you call it as a, is it polyatomic ion? Yes, याला म्हणायचं polyatomic ion. ओके, हा कोण आहे, पॉलीएटॉमिक आयन, पॉलीएटॉमिक आयन. येस. तर तुम्ही काय करायचं, मग कुणाचं काढायचं तुम्हाला ऑक्सिडेशन नंबर, Cr चा काढायचा, क्रोमियमचा काढायचा. तो किती मानूया, x मानूया. अगदी बरोबर. मग तुमचं काय येणार इथं, लेट द ऑक्सिडेशन नंबर ऑफ क्रोमियम हे x, Bx. ओके. रूल काय, द अल्जेब्राइक सम ऑफ ऑक्सिडेशन नंबर ऑफ ऑल atoms in a polyatomic ion is equal to the net charge of the ion. Yes, yes. Now this is what, Cr2O7 and the total charge is what, 2 minus. So 2 into oxidation number of chromium plus 7 into oxidation number of oxygen is equal to what, -2. Now it will be what, 2x plus 7 into oxidation number of oxygen is -2. 7 into -2, that will be -14. What is given here is the oxidation number of the whole polyatomic ion. It is -2, correct. So 2x minus 14 is equal to -2. So 2x is equal to -2 plus 14. That will be what? Or you can say 2x. 2x is equal to -2 plus 14. That is what? Plus 12. Now x is equal to what? 12 upon 2. So it is what? +6. Get it clear? Yes. So chromium oxidation state किती आली? +6. Very good. Next question. Assign oxidation number to each elements in HNO3. HNO3 मधल्या प्रत्येक एलिमेंटला तुम्ही काय करायचं आहे, ऑक्सिडेशन नंबर सांगायचा आहे, असाइन करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ऑक्सिजन, हायड्रोजन, फ्लोरीन बरोबर किंवा हॅलोजन यांच्या सगळ्यांच्या ऑक्सिडेशन स्टेट तुम्हाला नेहमी पाठ असल्या पाहिजे. हायड्रोजनची ऑक्सिडेशन स्टेट +1 असते, ऑक्सिजनची -2 असते आणि हॅलोजनची नेहमी ती -1 असते. ओके, नेहमी. आता इथं घेऊया आपण पहिला, अकॉर्डिंग टू रूल 3 ऑक्सिडेशन नंबर ऑफ हायड्रोजन इज व्हॉट, +1. अकॉर्डिंग टू रूल 4 ऑक्सिडेशन नंबर ऑफ ऑक्सिजन इज व्हॉट, -2. नेहमी लक्षात ठेवायचं. आणि पूर्ण जो तुमचा हे असतो मॉलिक्यूल असतो, मॉलिक्यूल राईट, तर त्या पूर्ण मॉलिक्यूलवर कुठं काही चार्ज दिसते का तुम्हाला नाही दिसत, मग त्याची टोटल ऑक्सिडेशन स्टेट किती येते, 0 येते. रूल 6, द सम ऑफ द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ ऑल atoms is 0 for molecule. Okay, now what you get here is that, yes, so it is what, HNO3. So in this what you should do, oxidation number of hydrogen plus oxidation number of nitrogen plus 3 into oxidation number of oxygen, right? Okay, आता हायड्रोजनची ऑक्सिडेशन स्टेट काय असते,
+1 ऑक्सिडेशन स्टेट ऑफ नायट्रोजन माहिती आहे का? नाही. इतर काढायचे. +3 इंटू ऑक्सिडेशन नंबर ऑफ ऑक्सिजन किती असणार? माहिती आहे, पार्ट आहे आपल्याला -2. आता पुढे काय आलं? हे +1 आणि हे -6 म्हणजे मिळून काय बनलं? -5. सो ऑक्सिडेशन नंबर ऑफ नायट्रोजन -5 इज इक्वल टू 0. म्हणून ऑक्सिडेशन नंबर ऑफ नायट्रोजन किती आलं? +7. इज दॅट इझी? सोपं आहे की नाही? खूप सोपं आहे. So hydrogen has the oxidation state +1, nitrogen has oxidation state +5 and oxygen has oxidation state -3. विद्यार्थी मित्रांनो, सेम याच पद्धतीचे प्रॉब्लेम्स टेक्स्टबुक मध्ये आहेत, सोडवून दिलेले आहेत, सोडवायला दिलेले आहेत, सोडवणे. ओके. आता काही एक्सरसाइज अजून आहेत. on azynation of or azyning the oxidation numbers, calculate oxidation number of carbon in CO2. तुम्हाला माहिती आहे ऑक्सिजनचा ऑक्सिडेशन नंबर काय असतो? -2. so 2 into -2 that will be -4. Get the oxidation number of the carbon is X, then oxidation number of carbon plus 2 into oxidation number of oxygen, that is equal to 0. So X plus 2 into -2, that will be what? -4 is equal to 0. So X minus 4 is equal to 0. Therefore X is equal to +4. म्हणजेच कार्बन डायऑक्साइड म्हणजे CO2 मध्ये कार्बनचा ऑक्सिडेशन नंबर किती आला? +4. व्हेरी गुड. नाउ ऑक्सिडेशन नंबर ऑफ Cr in Cr2O7. त्याच्यामध्ये 2 क्रोमियम आहेत आणि 7 ऑक्सिजन आहेत. त्याच्यामध्ये क्रोमियमचा ऑक्सिडेशन नंबर आपल्याला काढायचा आहे, तो आपण X मानूया. लेट द ऑक्सिडेशन नंबर ऑफ क्रोमियम बी X. Okay, so how many chromiums are there? 2. So 2 into oxidation number of chromium plus 7 into oxidation number of oxygen is equal to -2. So 2x plus 7 into -2 is equal to -2. So 2x minus 14 is equal to -2. So 2x is equal to -2 plus 14. So 2x is equal to +12. Therefore x is equal to +6. Actually आपण हे मगाशी सुद्धा सोडवलेला प्रॉब्लेम आहे. Next, Al in AlF3. आता तुम्हाला माहिती आहे फ्लोरीन, त्याची ऑक्सिडेशन स्टेट काय असते? -1 असते. मग F3 म्हणजे किती झालं? -3. म्हणजे अॅल्युमिनियमची ऑक्सिडेशन स्टेट किती येणार? +3 येणार. अगदी सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो, हे तोंडी करायचं काम आहे, परंतु इथे तुम्हाला प्रेझेंटेशन पण शिकवलं पाहिजे. ठीक आहे, कारण थेअरी पेपरला तुम्हाला प्रेझेंटेशन द्यावं लागतं. सो लेट द ऑक्सिडेशन नंबर ऑफ अॅल्युमिनियम इज X, then oxidation number of aluminum plus 3 into oxidation number of fluorine, that is equal to 0. So X plus -1 into 3, that is equal to 0. So X is equal to what? +3. Next, oxidation state of the carbon or oxidation number of the carbon in glucose, that is C6H12O6. ठीक आहे. तर आता इथे काय करायचं? कार्बनची ऑक्सिडेशन स्टेट आपल्याला माहिती नाही आहे, मग ती आपण मानायची X. So oxidation number or oxidation state of carbon is X. How many carbons are there? 6. So 6 into oxidation number of carbon plus 12 into oxidation number of hydrogen plus 6 into oxidation number of oxygen is equal to 0. So it is a 6x plus 12 into +1 plus 6 into -2. So what we get here is that this is what? +12 and this is what? -12. So +12 -12 get cancelled. So what comes here is a 6x is equal to 0. So x is equal to 0. आता इथं ऑक्सिडेशन स्टेट ऑफ कार्बन किती आलेले आहे? 0 आलेले आहे. घाबरायचं नाही. बऱ्याच वेळा आपल्याला ऑक्सिडेशन स्टेट ही पॉझिटिव्ह निगेटिव्ह असा आपला गैरसमज झालेला असतो. ऑक्सिडेशन स्टेट पॉझिटिव्ह पण येऊ शकते, निगेटिव्ह येऊ शकते आणि 0 सुद्धा येऊ शकते. Next, oxidation state of the ferrous in what? FeSO4, NH2 twice SO4 plus 6H2. आता हा एक असा मोठा तुम्हाला काय दिसतोय? मॉलिक्यूल दिसतोय. तर इथं आपण आपल्याला घाबरायला व्हायचं होतं, तर काही हरकत नाही. फक्त इथं आपण काय करायचं? हे डबल सॉल्ट आहे. कसलं सॉल्ट आहे? डबल सॉल्ट आहे. तर त्यातलं फक्त आणि फक्त आपल्याला FeSO4च अनालायसिस करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे खूपच महत्वाचं आहे. तुम्हाला JEE वेळा सीईटीच्या वेळा तुम्ही हमखास अशा वेळेला काय करता? असता. तर इथं फक्त सिंगल सॉल्ट घ्यायचं आहे, यातलं फक्त एकच घ्यायचं आहे FeSO4 आणि फक्त त्याचंच अनालायसिस करायचं. मग FeSO4 मध्ये तुम्हाला माहिती आहे ऑक्सिडेशन नंबर फॉर SO4 इज SO4 मायनस मायनस आयन तयार होते, तुम्हाला माहिती आहे. मग पूर्ण SO4 मायनस मायनस आयनची ऑक्सिडेशन स्टेट काय असते? -2 असते. ऑटोमॅटिकली Fe ची ऑक्सिडेशन स्टेट काय येणार? +2 येणार. राईट? सोपं आहे की नाही एकदम?
व्हेरी इझी. नेक्स्ट पॉइंट इज आयडेंटिफिकेशन ऑफ रेडॉक्स रिएक्शन. हा पॉइंट आपण पुढच्या लेक्चर मध्ये घेऊया. आयडेंटिफिकेशन ऑफ द रेडॉक्स रिएक्शन विल कंटिन्यू विथ दॅट कन्सेप्ट इन द नेक्स्ट लेक्चर. थँक्यू स्टुडंट. तुम्हाला ही लेक्चर सिरीज आवडत आहे, तुम्ही सगळ्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि इतरांना शेअर देखील करा. थँक्यू.